झाला आता. पूजाने बघ एवढी गेली जमा दाखव रे. अरे वा कशा आजी बाबू तिकड नाण्याची ना काय पडूया मग फोन करायचो ना. झालं ना दोन बस नको बस घेऊन जायला नको बस. तर आता इकडे बघा आईची डिमांड आहे. आईला काय पाहिजे टेंट लावून पाहिजे. आई सूप जेवण सर्व टेंट मध्ये करणार आहे. हा येस चला टेंट काढतो लावतो आणि तुम्हाला दाखवतो. बोलत काय दोन मध्येच होतो. बसून 6 माणसं बसू शकतात आतमध्ये. वारा काय मस्त सुटलाय मस्त. आपला टेंट उडून जाणार. वा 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 वारा सुटला. हा बघ हे एंट्री आहे. हे अशी एंट्री आहे. मग हे खाली आहे हे असं आहे. चार साईडला 4 आहेत बघ. जाऊ दे पाठी सावलीत जाऊ दे. कुंडी आहे का पाठी. थोडंसं पुढे घ्या. 2 माणसं झोपू शकतात आणि 5 माणसं बसू शकतात आतमध्ये. काय छान झोप लागली. पाणी जेवण बिवण सर्व सोय होणार आतमध्ये. चप्पल बाहेर काढून बाहेर टाका डायरेक्ट. मान एखादी रमची बाटली रब बसतो आम्ही. जावा फॅन बिन ना फॅन लावायला लागेल बाहेरून हवा सोडायला. बघा किती पाया बे ओ बेन ताई या की. या बरं वाटतंय. काय पिंजाट चालू आहे. मस्त वाटतंय मस्त मग छान वाटतं ते. छान वाटतंय. मस्त. जरा अगं वारा आला. 1 2 3 4 5 6 जा 4 माणसं बरोबर आराम असतो. या बसा. जेवायला काय मस्त आहे. आज काय खरं नाही आमच्या इकडे. काही होतं इकडे जेवायला वाचलेलं. वारा आला बघा तुम्ही राहिले वारा. हा का आता वारा गायला वारा येतोय किती. एका वारा येतोय आता. चालले आता चला आम्ही चाललो तुम्ही बसा आतमध्ये. ना उडणार तुम्ही दोघं आहे त्याच्यात. पूजा जा काजल जा 4 लेडीज. डोक्यात गेला मासा माझ्या केव्हा 4 वाजला मासा नाही. इकडे आमचे सर्व टेंटची मजा घेतात आहे आणि इकडे चपाती भाजी बनते ना. चपाती आणि मग अंडा मसाला. हो वाव चिकन सारखा स्मेल आला. आला की नाही. मग कोणी बनवलाय. अंडा करी अंडा कढी अंडा मसाला आणि इकडे आमचे बांगडा फ्राय पण झाले. देऊ नये का ते टेंट मध्ये एक खायला. आणि इथे पूजा वरण बनवते तिखट डाळ. हा कारण आमच्या घरी आमची आई व्हेज आहे जरा. बाकी आम्ही सर्व नॉनव्हेज आहे. हे बघ आमच्या इकडे आहे बघ ते नाही मोठे. चला बनवा तुम्ही. इथे आमच्या चिमण्यांना जेवण तांदूळ. बाजरी टाकायला हवी ना. बाजरी पण टाकूया येताना आपण बाजरी पण घेऊन येऊया. टाकूया. 2 चिमण्या दिसले का टेंट मध्ये बसलेले. ही कधी गेली आतमध्ये. आमची सर्व फॅमिली कुठे गेली. फॅमिली कुठे गेली करवंत तोडायला. एक चिमणी इकडे बसली आहे करवंत जवळ आणि 2 चिमण्या आतमध्ये आमच्या अजून चपात्या बरोबर पाणी पिताय आणि एक चिमणी पाणी भरते. चला करा आपण जाऊया. चला करवंत तोडा. काजल येतेस. काय इकडे वाट बघता ताट कधी येते. बघूया किती करवंद जमा केले नाही का आपल्या समोरच्याच एरियामध्ये. कुठून गेले इकडून गेले ते. कोणी जास्त जमा केली. पूजाने बघ एवढी गेली जमा दाखव रे. अरे वा काजू नाही येते येते चपाती बनवते. डायरेक्ट पाण्यात धुवून. हे चांगलं आहे मग इकडे तर करवंद तोडायला पण येऊ शकता इकडे. आता मी जिकडे उभा आहे त्याच्या पाठीचं झाड दिसतं तुम्हाला. या झाडावरती आंबे बघा किती लागलेले आहेत. वा रे वा दिसतात आहेत हे बघा.
हे बघा आपल्या हातालाच लागेल एवढा आंबा आहे बघा. तोडायचा नाही तर पनिशमेंट. आणि तिकडे आपलं करवंद गोळा करायचा कार्यक्रम आणि इकडे आपलं घर. तिकडून बघा हा व्ह्यू कसा वाटतं आम्हाला जरा सांगा. हा व्ह्यू तर आपण रेग्युलरली दाखवतो. करवंद तोडताना असं त्याचा चिकसुद्धा लागतो वाईट वाईट है ना. करवंद बघ हे हा शॉट बघून हे सीन बघून कोणाला आपले पूर्वीचे दिवस आठवले करवंद तोडायचे. पूजाच्या अगोदर कधी तोडलेस? हां कुठे? हां शहापूरला. लय माणसांना आवडतं असं असं करवंद तोडायला. मम्मी पण येते माझी अशी तोडायला आणि खातात. मग आंबट असेल तर ते चटणीसुद्धा आपण बनवू शकतो. मस्त चटणीच बनवायची आहे ना. मस्त लागते एकदम कैरीसारखी लागते. असंच पण खाऊन बघितलं तर कैरीसारखी वाटेल. हां इकडे टेस्टिंग होते काय चांगलं आहे की नाही. चला करवंद येतील आपल्या घरी आता टोप भरून पूर्ण. ऊन खूप आहे इकडे. आता वाजलेले आहेत 2. काय रे चिमणीला भूक लागली की काय? चिमणी आली बाहेर घरट्यातून बाहेर आली. टेबल फॅन हवा है ना. थंडीमध्ये काय नाही वाटत. वॉटरप्रूफ आहे ते. पावसातून पण राहू शकतो आतमध्ये. खै चाललीस? काय करतस काय? खै चाललंस? कव्या जाते का टेंट मध्ये आपल्या? हां बस. काय पडलं ना हे. हा काव्या कॉक आहेत बघ ना तिकडे 2 दे ना. आम्ही बॅडमिंटन खेळतो तिकडे कॉक आहे बघ 2. नमस्ते सर्वांना. आपण आता कुठे चाललो आहे? आपण जेवलो. जेवणाचं ताट तुम्हाला दाखवत होतं. सर्व मंडळी जेवलीत. आता आम्ही सर्वांना आजी आणि आत्याच्या घरी घेऊन चाललो आहे. ह्या गाडीत आपले मला पकडून 5 जण बसतील आणि आपल्या ॲक्टिवावर 2 जण. तिथे आमची कार ट्रेनिंग स्कूल चालू आहे. फिरो जाऊ दे पुढे. स्ट्रेट कर. तिकडे आलेली आहे गाडी आमचं घर येत आहे. वा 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 घर आलेलं आहे. आणि आज आम्हाला आजीकडे अविनाश आजी आलं. आजीला इकडे पत्र बोलत असेल गाडी. हा इकडे बरोबर थांबा. बाबांच्या समोर थांबा. हो चालवली बरोबर आहे. हा लायसन आहे. बाबा बोलतो लायसन आहे. चला आता सर्व पॅक करून आम्ही चाललेलो आहे आजी आणि आत्याच्या घरी. एक ॲक्टिवा आणि एक कार. आजीकडे घेऊन जाऊ काय? काय? हा येऊ लवकर. बाहेर पण जायचं ना. येते काव्या. हा येतं. सरप्राईज सरप्राईज. आम्ही आलो आजी त्याच्या घरी. हे ते खाऊ घेतलं का? खाऊ आता सर्व फॅमिली मेंबरला आणलेलं आज आलेले आहेत. पटकन घेऊन आलो. मम्मी नाही आली. कोणाची? माझी आली. ही काय? ती काय? ती बघ कॉक कॉक. या भेटायचं होतं ना तुम्हाला. ते उद्या चालले परत. कधी आलेली पूजा? बरी आहे ना? हा तुम्ही कशी? बरी आहे. आणला भेटायला बा परत बोललो. पटकन आणलं. आणि ते हे आहेत हा मनी. हे आहे ते वेली मनी प्लांट आहे ना. ते केवढे झाड आहेत बघा ते पान. हो ते परत वरती जाऊन खाली उतरलाय.
तुमच्यासाठी खाऊ. हो काय मुंबईवरून डायरेक्ट आणि बघा तुम्हाला मुंबईच्या पाहुण्यांकडून काजू कतली. आणि ही काजू पतली. होय काय चला या आले आले मी काढू का? मी चढू? इथे चढतो हा मी चढते मी चढशील? हा ही ॲडव्हेंचरच आहे. आता आम्ही इकडे आजी आत्याच्या फणस मुंबईला घेऊन जाणार आहे गिफ्ट म्हणून भाजी बनवायला. कोणता काढू? आते आते नका जाऊ, आते थांबून मी जातो. चुरी द्या चुरी पाहिजे काजल होल्ड कर. आपला बघा. तुम्हाला किती भाजी पाहिजे तेवढीच घ्या. अजून काढ ना. हा मोठा काढ पप्पा. हा काढ. ते सांगतायत ना दोन फिरून निघतो ते सांगतायत ना. बोल फिरवलं की झालं. कापले काय नको मी घेतलं मोठा पार्टी झालेली आहे. काढला तोच काढला. पूजाने बघा फणस काढलाय. वरती अजून 10-12 लागलेले आहेत. काढू का? मोठा काढ पप्पा हवा तर. हाय कैरी हाय पुढे. चला पुढे चला. नाही ग हे नाही. आजी येतोय मी नको स्टूल ना तो मी स्टूला नाही घसरेल स्टूल काढा आणि मी बघा चला हे हात दे नवरा माझा एवढा धीर धाकड असून हात देत नाही मला. तुमच्याकडे कैरी नाही का? कैरी हाय माझा धनी काय केला? कैरी हाय आमच्या घरात. तो लपलावतो हा इकडचा लागेल तुम्हाला नका येऊ. एक पाडवा ठोकले तर पप्या तो मोठा परवा. असं गोल गोल फिरव निघतं ते आतमध्ये दे तू कोयती दे. नाही घेऊन सवय आहे. कापला कापला आत्ते जय बजरंगबली. जय ओ, चिक तो कापा हा भर ह्या आमच्या कापा आहे. चीक लागलं ना हे थांब चीक आहे जावं इथे ठेव इथे ठेव जावं इकडे ठेव हे पिशवी आणजो. बघूया पिकला देठ आहे ना त्याचा असा उलटा करून ठेवा. देठ खाली ठेवा. हे बघा तीन म्हणजे पिकेल ना. कोंबड्याची फायटिंग. चला नाही गडबड नाही. आता आमची पॅकिंग झाली आहे. आजी बोलते गडबड करू डोकं सर्व आहेत. आता आम्ही करून पहिला काय नको एवढं काय हे नको. हमको कितना बड़ा नारियल मिला. नरियल हे कोणतं नरियल हिंदीवाला. गडबड बघा आमची फॅमिली. चला आम्ही चाललेलो आहे आता ह्या आजीच्या घरातून त्या आत्याच्या घरी. चला आता पटकन थांबा अजून थांबा 5 मिनिटं. गडबड गडबड गडबड. तुझ्या आईला त्या व्यवस्थित उतरव. कुठं हां हे कवर साईडला घे इकडे ठेव. हे आम्ही फणस आजीने दिलेलं प्रेमाने है ना काजा. आणि ओटी ओटी बिटी भरलेली आहे. नाही ना ते दुसऱ्या हाय आता फॉरेनर आले इकडे गोव्याला आले आहेत. गोव्याची माणसं. बाय बाय. काय बाबा आजी चला. हा आत्याकडे जातो. हो हो काव्या बाय कर आत्याला. काजल जरा पाठी रिव्हर्स सांगा. आता इथे आम्ही आत्याच्या घरी आलोय पण आई आणि काजल जरा गाडी थांबणार आहे कारण चढ आहे ना तर त्यांना जमणार नाही. बस झाली ना एवढी आतमध्ये. गाडी जाईल ना आता तिकडनं. लवकर या. 5 मिनिटं 5 मिनिटं. चला तुम्ही चला मी काय पटकन येईल. पुढे वा सरळ वा. चल तरी पुढे आलो. सरळ सरळ मी बोलता इथून उभी राहा. सरळ जा. नाही आई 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 चला गाडीची आहे आपल्याला बघायला माणसं. नाही का आम्ही नाही.
चला जाय त्यांना हवं तर बाहेर घे हे बघ दाखव. आता सर्वांना मी आत्याच्या घरी घेऊन चाललोय. आपले उज्ज्वल आते, मामा, आपले इरफान खान आणि कोण रे इरफान खान आणि कोण ती राधिका आपटे. तुम्हाला हे आता माउंटेन ट्रॅकिंग बघा तुम्ही. माउंटनवर लास्ट माउंटनवर घर आहे आमच्या आत्तेचा. इरफान खान आणि राधिका आपटे. काय नाही काय नाही. आता आपण कसं यूट्यूबवरती व्हिडिओज तुम्ही बघता तुम्हाला कसा अंदाज येतो ना. आता हे रियालिटीमध्ये हे लोक असे चढतात आहे. हे जसं दिसतं अविनाश तसं आहे का? म्हणजे प्रवास आई जसं व्हिडिओमध्ये दिसतं तसंच आहे सर्व. पण प्रवास जरा कठीण वाटतो ना चढणं बिडणं. ते आम्ही चढतो ते तुम्हाला असं वाटतं नॉर्मल आहे. कोंबड्याची फाईट पण हां पण नॉर्मल नाही. हे घे एक घे. हा बस 1-1 किलो. असे पायाखाली लय असतात. 1-1 घ्या बस. चला पुढे गेलात ना पुढे तर जामच जाम आहेत. हे बघा पायाखाली एक गोणी असते एवढं आहे. चलो खतरो के खिलाडी. हे वाटतं असं व्हिडिओमध्ये बघायला असं वाटतं प्लेन आहे पण हे बघ कसं आहे. कुठे एंडवाला घर एंडवाला तो एंड लास्ट घर. त्याला आईला चढवा पहिला आईला चढवायचं. एवढंच आहे प्लेन आहे. आता व्ह्यू बघ तिकडे जाऊन नंतर व्ह्यू बघ भारी यांचं घर. खालती कार मध्ये ते जाम पडले ती. हे टॉप घर सर्वात जास्त. नवीन नवरीचं स्वागत. गावी कुठेही गेलीस ना ते पूजा असं पटपट. आणि कुठे काय मुंबईला पण काय गावी पण सर्वीकडे असे करतातच त्यांना पद्धतच आहे ती. पण नारळा बघ इकडची मोठा नारळ पूर्ण. ह्यांचे तांदूळ घ्यायचे चांगले आहे खायला. काव्या बघ कशी. काव्या असं करायचं तुझं नाही ना. सर्वांचे प्रोग्राम चालू आहे आणि आम्ही आता निघणार आहे. काय चावी गाडीलाच आहे. आम्हाला गिफ्ट बघा काय दिलं. 2 खाल्ले की जेवण. थँक्यू. चलो बरोबर आहे ना. चला आम्हाला गावचे गिफ्ट मिळालेले आहेत केळी आणि जाम. गिफ्ट तिकीट टाका. केळी आणि जाम गावातले. केळी बघ ना डिफरन्स आहे गावातल्या आणि मुंबईच्या केळीमध्ये. फ्रेश कापून दिले फोटो बिटो काढले काय? काय इकडे सिनरी एवढी चांगली आज चालली म्हणून पटकन भेटायला आणलं सर्वांना. काल पटना येत आहे ना की जात आहे पुढे रस्ता कळला आता. बाय. नाही ग गाडीचा फायदा झाला पण काढेल. हो काय बघ ते. हो का किती वेळा आलो गेलो ना. काय आहे. चला एका राऊंड मध्ये आमच्या आत्तेचा पण घर झाला. दोन्ही आत्तेचा आणि आजीचा पण घर झाला. त्याच्यासाठी गाडी उपयोगी पडते. गाडी नसती तर कसं कोण आला असं बाबा इकडे. बाबा तर गेले झम करणं. कुठे गेले दोघं जण. गेले कळलं जरा आता रस्ता त्यांना. आमची काय गाडी स्लो येणार बाबा. किती पण फास्ट जावा तुम्ही. आम्ही स्लो देतो. बघा गेले बघा पुढे. मी स्लोच असतो कारण हे रस्त्याचं चढण बिडण आहे ना. स्लो गेलेलं परवडतं आपल्याला. इकडे आलं पाहिजे.